बारदेस तालुक्यातल्या गोमंतक युवा भंडारी समाजान शेनवारा राष्ट्रीय युवक दीस मनयलो। या वेळार मुखेल सोयरे म्हण गोमंतक भंडारी समाजाचे उपाध्यक्ष रुपेश नाईक हजर आशिल्ले। RDX ब्युरो रिपोर्ट। नॅशनल यूथ डे या निमतान गोमंतक भंडारी समाज बारदेस तालुक्याच्या युवाच्या वतीन आज हांगासर आमी युवा दिन सेलिब्रेट केला। तसेच आयच्या या कार्यक्रमाक आमच्या मदीं आसा प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय भंडारी समाजाचे उपाध्यक्ष रुपेश नाईक, तसेच म्हापसाचे नगरसेवक श्री सुधीर कांदोळकर, तसेच तिसवाडी तालुक्याचे भंडारी समाजाचे अध्यक्ष आकाश गावणेकर, तसेच युवा अध्यक्ष बारदेस तालुक्याचे उदय वेंगुर्लेकर, जनरल सेक्रेटरी दीपक नाईक, तसेच आमचे यूथ आयज अख्ख्या देशभर नॅशनल यूथ डे स्वामी विवेकानंदाची जयंती म्हणून सेलिब्रेट करता। तसेच आयज आमी एक इनिशिएटिव्ह घेवन आयज युथाची जी मेसेज आसा स्वामी विवेकानंदाची त्याच्या निमतान आयज आमी हांगासर जयंती सेलिब्रेट केला। आज स्वामी विवेकानंदाची जयंती आसा आणि त्या निमतान हांगासर आमच्या मध्ये उपस्थित आसा भंडारी समाज बारदेसचे अध्यक्ष श्री सुधीर कांदोळकर, तसेच ते माजी नगराध्यक्ष आसा म्हापशेचे आणि आताचे नगरसेवक, तसेच युवा अध्यक्ष आसा आमच्या मध्ये बाब उदय वेंगुर्लेकर, तसेच सगळे भंडारी समाजाचे युथ आसा पणजीचे तिसवाडीचे नवनिर्वाचित आमचे भंडारी समाज अध्यक्ष आसा बाब आकाश गावणेकर आणि सगळे युथ हांगासर जमलेले आसा। आज स्वामी विवेकानंदांची जी जयंती जावन आसा ती हांगासर आमी सेलिब्रेट करता आणि म्हाका आज उल्लेख करूंक दिसता की चिकागोन अमेरिकेक स्वामी विवेकानंद एका विश्व धार्मिक परिषदेक गेल्ले आणि तेन्ना तेंच्यांनी थंय एक भाशण केल्ले। ते भाशण तेंचे सुरवात ते एंड पर्यंत खूप सारखे लक्षवेधी असे भाशण केल्ले तेंच्यांनी। आपले गुरु रामकृष्ण परमहंस यांची शिकवण ते घेऊन फुडें सरलेले आणि त्यांचे विचार पळय जे असले ते अमेरिकेच्या लोकांनी खूप उचलून धरलेले त्या टायमार। आयजूय त्यांचे भाषण आम्ही उलयता असताना वचत थंय उल्लेख करता सगळे लोक, त्याचे सगळे अख्खे जगभर त्यांच्या भाषणाचो आयजूय उल्लेख जाता। आणि असे आमचे स्वामी विवेकानंदांची आज जयंती जावन आसा आणि त्यांना सगळ्यांकडे म्हणजे आम्ही सगळ्यांनी त्यांचे विचार फुडें घेऊन वचपाची आज गरज आसा। नमस्कार। आज स्वामी विवेकानंदाची जयंती निमतान हे आमचे बारदेसचे युवा हांगा जमलेले आहेत। सगळ्यात पयली आज स्वामी विवेकानंद हे युवांक प्रोत्साहन दिवपी त्यांची आज जयंती, सगळ्यांक तुमकां शुभेच्छा। जे स्वामी विवेकानंद यांचे सदांच देशाचेर प्रेम आसले आणि संबंध देशातले युवक कसे फुडें येतले आणि कसे देशाचे प्रेम त्यांच्या भितर आत्मसात ते करतले आणि फुडें वयतले हे बद्दल ते सदांच युवकांक प्रोत्साहन दिताले आणि फुडें काडटाले। आणि जेन्ना जी आमची संस्कृती ती संस्कृती आमच्या वर्ल्डारूय पावूंक जाय, तेका प्रचिती मेळपाक जाय म्हणून ते जेन्ना चिकागोक भाशण बी केले तेन्ना तेणी थंय कशें नांव मेळयलें तेचें भाशण स्टार्ट ते एंड पासून ते थंयसरले लोक आयकत रावले। हेच्या बद्दलूय आतां रुपेशान सांगलेलें ना। एकाच शब्दान जेन्ना पयली भयणीनो आनी भावानो म्हणिना फुडें तेणी लोकांची मनां जिखलेली। अशें हे युवा प्रोत्साहन दिवपी जे देशा बद्दल एक प्रेम सगळ्या भितर निर्माण करपी त्यांची जे प्रोत्साहनाची जी भाशणां ती आमी खरेंच वाचून त्यांचे हेचेर आमी फुडें वचपाक जाय आणि आमचो गांव जावं आमचे राज्य तशेंच संबंध देश आमचो कसो एकजुटीन काम करून फुडें व्हरतले आमी हेचेर युवांनी विचार करपाक जाय।